पेपर आहे. I got broads in Atlanta, just to lean in the family, credit cards and the scammers, hitting the licks in the back, legacies. 10 वाजले सकाळचे आणि आता ऋतुजा आले. ऋतुजा आणि मी आता सोबत चालले कॉलेजला आणि आता आमचा तिसरा पेपर आहे आल्टोसचा. आल्टोस प्यारी समझ गई. फायनली कॉलेजला पोहोचलो. आता 11 वाजलेत आणि आता इथून पुढे आम्ही पेपरची प्रॅक्टिस करणार आहे जरा आणि मग 2 वाजता पेपर. 2 वाजता मग आम्ही पेपरला जाणार आहे. आज आमचा ELTSचा पेपर आहे. हे बा आमची मैत्रीण वेट करते. आहे आता आमचा पेपर सुटलेला आहे आणि अशा प्रकारे आमचा सगळ्यात कॉम्प्लेक्स पेपर सगळ्यात सिम्पल आणि भारी गेलाय आणि आम्ही खूपच खुश आहे. आज तुम्ही बघू शकता आणि आज काय क्लायमेट पण इतकं छान आहे. आमच्या मॅडम पण खूप खुश होत्या कारण की छान पेपर गेला. हार्ड सब्जेक्ट होता त्याच्यामुळे मस्त आज आम्हाला खूप भारी वाटते. हॅलो हॅलो नेते नमस्कार. नमस्कार नमस्कार. कुठं आहे नेते? 3 दिवस झालं फोन लावतोय, फोनच लागतो. आम्ही सध्या नवसह्याद्रीवर आहेत. बर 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 बर. काय झाडी काय डोंगर काय कॉलेज ओके मध्ये आहे. काय झाडी काय डोंगर.